नमस्कार आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपण सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या जनसंपर्क हो कार्यालयामध्ये आहोत आणि आपण पाहतोय की राष्ट्रवादीचे नेते ने नजीब ने मुला यांच्या उपस्थितीमध्ये राबोडीचे युवा नेते मोझिम खान यांचा या ठिकाणी i'm khan यांचा त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश झालेला आपण पाहतोय मोठ्या संख्येने या ठिकाणी राबोडीतील युवा कार्यकर्ते यांच्यासोबत या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आपण पाहतोय ताकद वाढलेली आहे निवडणुकीच्या तोंडावर जर आपण बघितलं तर आज जे काही युवक आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीमध्ये तुमच्या उपस्थितीत प्रवेश केला काही काळासाठी काही गैरसमज होती म्हणून थोडासा दुरावा निर्माण झाला होता आज मोसम म्हणजे लहानपणापासून त्यांच्या कुटुंबाबरोबर असलेला माझा एकदम जवळीचा नाता म्हणजे त्याची आजी असेल आजोबा असेल त्यांचे वडील असतील स्वर्गवासी वडील असतील त्याचा लहान भाऊ नदीम असेल व मोसम बरोबरचे सर्व मित्र मंडळी जी आहेत ते सर्व काहीतरी गैरसमज थोडेसे दुरावय झालं होतं पण आज मला खूप आनंदाची बाब आहे की लहानपणापासून माझा आवडीचा माझा लाडका मोसम आज परत खांद्याला खांद्या लावून माझ्या निवडणुकीत सहभागी झालेला आहे राजकीय कार्यकर्त्यांना किंवा कुठल्याही उमेदवाराला निवडणुकीत ज्यांनी साथ दिली ती खूप मोठ्या प्रमाणावर असते चांगली म्हणजे ती एक बाब लक्षात येते पण निवडणुकीच्या काळात मोसम परत जे दर निवडणुकीत मला सहकार्य करण्यासाठी माझ्या कामाची जबाबदारी सांभाळ सांभाळायचं आज मला आनंद आहे का मोजम माझ्या सोबत आहे नक्की पुढच्या वाटचालीत मोज्जमो त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो का जसा आधीच आपण जवळीने एकत्र मेने आपण काम करायचो त्याच पद्धतीने आपण पुढे काम करू काय जबाबदारी येणार नाही मोज्जाम तसं आमचा रोमिंग सिमगार्ड आहे ठाण्यातले कुठले पण तरुण मंडळी असेल सर्वांची संपर्क म्हणजे मला मोसम बघितल्यावर मोसिन आठवतं मोसिन विद्यार्थी क्षेत्रात असंच होता म्हणजे पाहिजे तिथे मोसिनचे चार ओळखीचे लोक असायची ठाण्यात कुठे पण गेलं तर मोसिनचा संपर्क असायचा आज त्याच्यापेक्षा दुप्पट आहे त्या पद्धतीने मोसमला जबाबदारी आहे युवकांना संघटित करणं युवक कार्यकर्त्यांना बरोबर घेणं आणि पक्षाचे उमेदवार जिथे जिथे म्हणजे मोजम हे फक्त राबोडी तर नव्हे मला मुंबईत पण खूप मदतीचं होईल कौशत पण खूप मदतीचं होईल ठाणे शहरात पण खूप मदतीचं होईल जसं हमीद मोजम रिजवान सलीमा हे सर्व मला मदतीचे असतात ठाणे शहरात त्या पद्धतीने मोजम पण मदतीच होईल आणि एक जे भले तो कमी भी अच्छे ना राष्ट्रवादी कांग्रेस अजित पवार गुशनी छोटे से बड़े हुए बॉस के सामने और आज वही कुछ गलती मुझसे हो गई थी लेकिन उनने सर पे फिर से हाथ रखे और मैं वापस से उनके नेतृत्व में आगे आके काम करूंगा बोलना चाहता हूँ युवा कसा बॉस ने जो मेरे लिए जवाबदारी सौंपे है वो जवाबदारी में उस पर खरा उतरूँगा पूरी तरीके से और पक्ष को बढ़ाने की कोशिश करूँगा पक्ष में जितनी ताकत दे सकूँ उतनी ताकत देने की कोशिश करूंगा मौसम तो भाई जिस तरह से देखा जा रहा है पहले आप नजीमुल्ला साहब के साथ में थे फिर अवार्ड साहब के पास चले गए तो इसका क्या खास कारण था और हमने सुना है कि आपको टिकट नहीं मिलने की वजह से वापस से आप अवार्ड साहब को छोड़ के नजीमुल्ला के पास आ गए और आप सोशल वर्कर जो काम कर रहे हो तो आपको टिकट नहीं मिलने की वजह से आप वापस यहाँ पर आ गए ऐसा तो कोई बात नहीं है कि मैं टिकट मिलने की वजह से यहां से नहीं आया Uh, असल बात यह है कि जो मनसे के कैंडिडेट थे उन लोग ने तोारी की शक्ल में आके उन लोग को कैंडिडेट चुना गया तूतारी की शक्ल में मीन्स तूतारी के सिंबल पे उनको लड़ाया जा रहा है मनसे के जो लोगों के कैंडिडेट्स थे तो और उन लोग ने जात पत का जो अजान वगैरह का जो भोंगे का मसला किया था क्रिएट मनसे के लोगों ने तो अगर वो हमारे राबुड़ी के अंदर डेवलपमेंट की सोचेंगे तो मैं उसका निषेध करता हूँ ऐसे कैंडिडेट्स का और उनको इनशाला कोई सपोर्ट भी नहीं करेगा रापोड़ी में जो तुतारी की शक्ल में आके बेस अगर सिम्बॉल बदल के कोई कैंडिडेट आता है तो पब्लिक पागल नहीं है उनको दिख रहा है वो कौन से खा के कौन से पक्ष के कैंडिडेट है तो मनसे के कैंडिडेट है भले वो तूतारी से आके लड़े लेकिन लोग पागल नहीं है वो देख रहे आमदारकी में भी किसका काम किया गया था मनसे के लिए और किसने काम किया था जो कैंडिडेट आज खड़े हो रहे हैं तुतारी से उन्होंने ही काम किया था और जो आजान मस्जिद मंदिर पे जो बात करता है वैसे लोग वैसे कैंडिडेट को कोई सपोर्ट नहीं करेगा और हमारे मुल्ला साहब जो है हमारे बॉस अलहमदिल्ला वो हर जात को हर धर्म को साथ में लेके चलने की कोशिश करते और वह करते ही है तो मैं उनके नेतृत्व में काम करना चाहता हूँ और रही बात टिकट की तो मेरे को टिकट की फ़र्क नहीं है टिकट इतनी बड़ी टिकट जाती मिली गई मैं जो उनके साथ में बहुत बड़ी बड़ी में बैनर लगे हुए थे भावी नगर सेवक हाँ तो लग देखो ये पब्लिक की चाहत है उन्होंने लगाए लेकिन इनसे बड़ी टिकट मेरे पास कुछ नहीं है अभी फिलहाल यही टिकट है मेरी तो बहुत बढ़िया नजी भाई तो दिनों में आज बहुत खुशी का दिन है एक मेरा उसके पैदा से उसकी परवरिश उसकी तालीम में जो मेरे करीब रहा क्योंकि मैं मौजम के वालिद और उनके दादा उनकी दादी उसके चाचा जो बाहरगाव काम करते हैं ये घर मेरे जूनियर ऑफिस के नज़दीक तो और बहुत घरेलू रिश्ता था तो आज वो फिर से इलेक्शन के दौरान मेरे से कंधे से कंधा लगाने के लिए आया है नौजवानों की ताकत ही सबसे बड़ी ताकत होती है और बहुत खुशी की बात है एक सादगी का बच्चा एक क्रांति नगर के गली से निकल कर, सभी परिस्थिति को मात देते हुए थाना शहर के अंदर अपनी एक पहचान बनाया नौजवानों की पहचान बनाया थाना नहीं बल्कि मुमर कौसा एतराफ़ में भी एक दोस्त एहबाब उसके है कारोबार में अलमदिल्ला अच्छी तरक्की किया है उसने और ऐसे शख्स को वापस से मेरे साथ में रखना बहुत ही काबिलियत की बात है और नौजवानों को आगे बढ़ाना है तो मौसम आज मेरे साथ फिर से बातचीत तो हमारी होती थी उसने वो कहीं पे भी रहा तो कभी भी क्यों तो क्या हम बड़े दिल वाले लोग हैं और कैसा है कि हकीकत में सियासत में तुम्हारे में इतना हो सकते हैं तुम अलग सोच से दूसरे के साथ जा सकते हो मगर वो दुश्मन नहीं हो सकते जो आवार्ड साहब की पॉलिसी है कि तुम्हारे सियासत में मुखालिफत बोले तो तुम्हारा जानी दुश्मन कोई जानी दुश्मन रहना चाहिए वो सियासत है उम्मीदवार उम्मीदवार रहता है तुमने मुखालिफत में काम किया तो थोड़ी मेरे जानी दुश्मन हो इसके लिए राबोड़ी का हमने सादगी का माहौल आज तक बरकरार रखा है इसके लिए मौजम को फिर से मेरे कंधे से कंधा लगाने को या उसके सभी साथी जो आज आए कहीं ना कहीं मेरे पहचान के उनको हिचकिचाट नहीं हुई क्योंकि मालूम है कि राबोड़ी के अंदर कभी भी सुबह का बोला शाम को आए तो उसे बुला नहीं कहते यही कहावत राबोड़ी में चलती है तो जो आवाड साहब के मंसूबे थे कि भाई मुसलमानों के अंदर दरार डाली जाए राबोड़ी को टुकड़े में बांटा जाए और ये तड़पते रहे ना इतफाकी बढ़ते रहे तो मैं आते जाते रहूंगा और मेरा नाम होगा जैसा उन्होंने मुमरा में ना इतफाकी का माहौल पैदा किया था कोशिश उन्होंने की थी पर अल्लाह ने उसको फेल कर दी है और मौसम और उसके सभी साथी आज मेरे साथ जुड़े हैं आज बहुत ही खुशी का दिन है क्योंकि जीत और हार से ज्यादा जो तुम्हारे पहले दिन के साथी होते हैं वो आज भी साथ रहना वही सबसे बड़ी जीत होती है और मौसम फिर से मेरे साथ में है और उसके लिए मैं हमारे रिजवान मुल्ला साहब हमीद भाई सलीम भाई मोहसिन और सभी दिगर शख्सियात का मैं शुक्र गुजार हूँ की उन्होंने ये चीज पॉसिबल करके दी अजी भाई एक सवाल रहेगा जिस तरह से देखने के लिए मिलता है खान मोहत्सव का बड़ा नाम होता है अवार्ड साहब को बार बार राबोड़ी मिलाने वाले खान मोहसम है तो अवार्ड साहब को कितना बड़ा झटका लगेगा बीच में अभी अवार्ड साहब को इतना बड़ा झटके का फर्क पड़ता तो मोहसब को इंसाफ दे देते ना तो वो उधर झटके की बात नहीं है वो तो मामला कुछ और रहता आवर सब जैसा जिसको नुकसान कराया तो एक्टिंग के वो तुमने तो देखे ना वीडियो में एक्टिंग कैसी किया टोरेंट के ऊपर का वो ऐसा खराब है बुखार है मैसेजेस करेंगे घर वाले इंटरफेयर करेंगे कि मत जा आ जा झटका लगेगा हार्ट अटैक होगा बट कुछ फर्क पड़ता नहीं है और बहरहाल आपने कल तनवर नगर में बयान सुन लिया रहेगा जी जी नक्कीच आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नजीब मुल्ला यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांचे खंडे समर्थक असलेले राबोडीचे युवा नेतृत्व मोजम खान यांनी आज नजीब मुल्ला यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये या ठिकाणी पक्ष प्रवेश केलेला आहे त्यांच्यासोबत असंख्य राबोडीतील युवा कार्यकर्ते यांच्यासोबत यांनी पक्षप्रवेश केलेला आहे आणि आपण पाहिलं तर समाजवादी पार्टीचे अनेक कार्यकर्ते पटाधिकारी असतील त्यांचा देखील या ठिकाणी आज नजीब मुल्ला यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आज पक्ष प्रवेश होणार आहे करण्यासाठी मध्यवर्ती कार्यालयाजवळ आपण आता आहोत आणि पाहून बघतो तर काही महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्यांचा हा पक्ष प्रवेश या ठिकाणी पार पडलेला जात आहे पगार यांच्या हस्ते हा प्रवेश जो आहे तो या पार पडत आहे मोठ्या संख्येने

वर बलात्या निवृत्तीच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेसचे रामचंद्र पवार कुठलाला या अतिशय महत्वाचा हा पक्षप्रवेश राजीव बुडला यांच्या उपस्थितीत या ठिकाणी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये पार पडताना आपल्याला पाहायला मिळेल आहे राबोडीतील शरदचंद्र पवार गटाचे युवा नेते मोजम खान यांचे या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आहे त्यासोबतच समाजवादी पार्टीचे अनेक कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील त्यांचा देखील पक्षप्रवेश या ठिकाणी

मनसेचे ठाणे शहर ममता यांचा देखील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आहे अनेक पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षामध्ये झालेल्या पाहिल्यामुळे नदीकमधला कुठेतरी या अनेक कार्यकर्त्यांना कळायला यश मिळालेलं आहे ते पाहायला मिळतं त्यांची पक्षामध्ये नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे राष्ट्रवादी महिला काँग्रेस परिषद विभागात त्यांना एक पद देखील आता आहेत थोड्या वेळापूर्वी ठाण्यातील राठोडी परिसरात मोठ्या प्रमाणात करून आहे त्यांचा पक्ष प्रवेश करण्यात आलेला होता समाजवादी पार्टी असेल मनसे असतील अशा अनेक पक्षातून आलेल्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेशिकाणी करण्यात येत आहे था तो था। जी मना जी क्या कुछ चौदह ऐसी पंद्रह तारीख यहाँ था, था प्रवेश जारी रहेगा ये कंटीन्यूंसों में मुमुरा में है और दो से चार मुंद्रा में नक्कीच आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नजीब मुल्ला यांच्या उपस्थितीमध्ये आज महत्वपूर्ण असा पक्षप्रवेश आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चंदा पवार गटाचे मोजम खान या ठिकाणी राबोडीतून आज नजीब मुल्ला यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये त्यांचा आज पक्षप्रवेश झालेला आहे त्यासोबतच समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील त्यांचा देखील या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आपल्याला पाहायला मिळतो